खरं तर या ठिकाणी सर्वांनी एक निश्चय करून जो पराभव आम्ही या ठिकाणी लोकसभेमध्ये भोगलाय त्या लोकसभेचा वचपा काढण्यासाठी तुम्ही आहात की नाही? तुम्ही काम करणार की नाही? प्रत्येक जण घरात जाणार की नाही? मग तीच ताकद घेऊन आज आपण या ठिकाणी कामासाठी उतरलेलो आहोत. खरं तर काल काही जणांनी शिवधनुष्य पेलण्याचं काम दाखवत होते. खरं तर शिवधनुष्य पेलणं या ऐऱ्या-गैऱ्याचं काम नाही. शिवधनुष्य पेलणं हे राम राज्य आणण्यासाठी शिवधनुष्य घ्यायचा असतो. एखाद्या राक्षसी वृत्तीने ज्यावेळी शिवधनुष्य हातात घेतल्यानंतर त्यांच्या पायाखालची वाळू सरकली ही काल सर्वांनी या ठिकाणी पाहिलं आहे. त्या ठिकाणचा स्टेज त्याकडे कोसळता राहिला. कारण शिवधनुष्य पेलणं हे राक्षसी वृत्तीचं काम नाही. आणि ही राक्षसी वृत्ती काल या ठिकाणी आपल्याला हद्दपार करायची आहे. आज गेले 10 वर्ष या जिल्ह्यामध्ये राम राज्य चालू होतं. कालच्या खासदारकीच्या निवडणुकीनंतर मालवणचा पुतळा कोसळल्यानंतर या ठिकाणी त्यांची ती राक्षसी प्रवृत्ती या ठिकाणी प्रत्येक सिंधुदुर्गवासियांनी अनुभवली आहे. त्यामुळे आपण प्रत्येकाला सांगितलं पाहिजे की कितीही जरी कुत्र्याचं शेपूट हे नळीमध्ये घातलं तरी ते वाकडंच असतं. त्यामध्ये सुधारणा होणार नाही हे आपण ठासून या ठिकाणी सांगितलं पाहिजे. काल ते सांगताना या ठिकाणी मच्छीमारांबाबत सांगत होते. मच्छीमारांबाबत काय सांगत होते की आम्हीच मच्छीमारांसाठी योजना केल्या, आम्हीच मच्छीमारांसाठी हे केलं, आम्ही पारंपरिक मच्छीमारांसाठी काम केलं. काय काम केलं हो तुम्ही? आज आमचे जिजू उपरकर साक्षी आहेत. या ठिकाणी आमदार असताना मच्छीमारांच्या प्रश्नाला वाचा फोडण्यासाठी या ठिकाणी जिजू उपरकर असतील त्यांनी सातत्याने प्रयत्न केले. तुमचा एक तरी व्हिडिओ दाखवा, विधानसभेतील दाखवा. आजचे जे उमेदवार आहेत यांना माझं खुलं आव्हान आहे की या ठिकाणी तुमच्या 5 वर्षाच्या कालखंडामध्ये खासदारकीच्या कालखंडामध्ये मच्छीमारांसाठी तुम्ही जे काही प्रश्न उपस्थित केला असाल त्याचा एक तरी व्हिडिओ आमच्या सर्व सिंधुदुर्गवासियांना दाखवा आणि त्यानंतर आम्ही तुमचं स्वागत करू. परंतु एकही गोष्ट करायची नाही. आमदार साहेबांनी मच्छीमारांच्या प्रत्येक प्रश्नासाठी मग ती मच्छीमारांची या ठिकाणी होणारी गळचेपी असेल, परससींचा विषय असेल, पारंपरिकांचा विषय असेल, या ठिकाणी पारंपरिकांच्या बाजूने या ठिकाणी आपली बाजू लावून धरली आणि पारंपरिक मच्छीमारांना न्याय मिळवून देण्याचं काम केलं. सभागृहामध्ये वेगवेगळे आयुध मांडली आणि त्या आयुधाच्या माध्यमातून वेगवेगळे कायदे करण्यासाठी प्रयत्न केले. आणि असं नेतृत्व आज सगळीकडे काम करत असताना आपण सुद्धा त्यांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. आज मला सांगायला आनंद होतो की मच्छीमारांसाठी सिंधुरत्नच्या माध्यमातून या ठिकाणी मोठा निधी जो केरळच्या धर्तीवर या ठिकाणी लोकांना मिळायचा तो आज आमदार साहेबांच्या आणि उद्धव साहेबांच्या माध्यमातून आज लोकांपर्यंत पोहोचतोय. रापणकर संघाचे प्रश्न या ठिकाणी निश्चितपणे मांडले जात आहेत. त्यांना या ठिकाणी सिंधुरत्नच्या माध्यमातून आज या ठिकाणी निधी मिळवून दिला जातोय, त्यांना अनुदान मिळवून दिलं जात आहे. परंतु गेले कित्येक वर्ष एनसीडीच्या ज्या बोटी आहेत या एनसीडीसीच्या बोटींचं कर्ज या ठिकाणी प्रत्येकाच्या कपाळावर आहे. आज बँकांच्या नोटिसा, एनसीडीसीच्या नोटिसा या ठिकाणी प्रत्येकाच्या घराघरामध्ये जात आहेत. जो सदस्य या ठिकाणी त्या एनसीडीसीच्या बोटीचा आहे त्या प्रत्येकाच्या घराघरापर्यंत हे बँकेवाले जात आहेत. परंतु गेल्या 6 वर्षाच्या कालखंडामध्ये सन्माननीय केंद्रीय मंत्री नारायण राणे या ठिकाणी तुम्ही केंद्रीय मंत्री होता परंतु हे एनसीडीसीचं कर्ज या ठिकाणी तुम्ही माफ करू शकला नाहीत. मग कोणतं काम तुम्ही मच्छीमारांसाठी केलं हे या ठिकाणी जाहीर केलं पाहिजे. म्हणूनच सांगतोय या ठिकाणी आपल्या पाठीशी असणारं नेतृत्व, सर्वसामान्यांचं नेतृत्व, कष्टकऱ्यांचं नेतृत्व, शेतकऱ्यांचं नेतृत्व, फक्त मच्छीमारच नव्हे तर शेतकऱ्यांसाठी एकाच वेळी जवळजवळ 700 ते 800 पॉवर टिलर मिळवून देणारा एकमेव नेता म्हणजे वैभवजी नाईक साहेब आहेत. म्हणजे एकही घटक नव्हे, फक्त सर्वसामान्य जनतेसाठी या ठिकाणी मालवणमध्ये तोक्ते वादळ झालं. प्रत्येकाच्या घराला प्रत्येकाला मदत मिळवून देण्याचं काम केलं. आम्हाला वाटत होतं की महिनाभर या ठिकाणी लाईट येणार नाही, परंतु काही क्षणार्धात या ठिकाणी त्यांनी ती लाईट आणून दाखवली. प्रत्येकाच्या सुखदुःखात सहभागी झाले आणि जेवढा निधी कधी भूतो न भविष्यती, मग प्रत्येक घटक असो, शेतकरी घटक असो, मच्छीमार घटक असो, सर्वसामान्यांचे गोटे असतील, कोणाचे घरं असतील, या प्रत्येक गोष्टीला निधी मिळवून देण्याचं काम या ठिकाणी आमदार साहेबांच्या माध्यमातून झालं. आज माझ्या महिला भगिनी आहेत, या महिला भगिनींसाठी शासकीय
या ठिकाणी बाल रुग्णालय, महिला रुग्णालय काढण्याचं काम हे या ठिकाणी आमदार साहेबांनी केलं. कामं सांगण्यासारखी खूप आहेत, परंतु आपल्याला या 30 दिवसामध्ये प्रत्येकाने वैभव नाईक हा चेहरा घेऊन या ठिकाणी प्रत्येकाच्या घराघरापर्यंत गेलं पाहिजे. जाणार की नाही? आणि कुठची निशाणी सांगणार? आपली निशाणी कुठची? आपली निशाणी कुठची? आपला उमेदवार कोण आणि कोणाला गाडण्यासाठी तुम्ही या ठिकाणी सज्ज झालात? या प्रत्येक गद्दारांना गाडण्यासाठी, प्रत्येक गद्दाराला गाडण्यासाठी तुम्ही सज्ज राहा. आई जगदंबा तुम्हाला अशाच पद्धती ताकद देव, भरकत देव अशी या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.